नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम साळगावकर आणि वेलकम टू माय न्यू ब्लॉग. तर मित्रांनो, आम्ही निघालो शिमग्यासाठी गावी. थोडंसं पाय मोकळं करायला उतरलेलो आहे. ट्रेन आला ना, घरून निघाल्यापासून वॉमिटिंगच होते आणि इकडे पण तिला वॉमिटिंगच होते. काय करणार, कंटाळा आला. ॲक्च्युली थोडंसं गाडी चालवलं काय परत थांबवायला लागते. काही 4:30 निघून पण काय एवढं नाही आली, कारण की ओल्ड एवढे होता आहेत ना. आपण पोहोचलो, ऑलमोस्ट रोह्याला पोहोचलो आहे. तिकडनं रोहा 15-16 किलोमीटर आहे. तर बघा, तिथे काहीतरी थांबून नाश्ता करून घेतो, कारण की पोट काहीतरी खाली असेल तर त्यामुळे पण तिला उलटी होत असतील. तर काहीतरी नाश्ता करूया. आणि सकाळचं थोडं वातावरण चिल्ड आहे, एकदम थंडगार असं वाटतं. म्हणजे होळी आता चालू झालेली आहे आणि होळी संपलं. होळी म्हणजे आपल्या मुंबईच्या होळ्या तर संपल्या आहेत, पण गावी कसे शिमग्याला पालख्या घरोघरी येतात. तर आता मी माझ्या गावी नाही, लीनाच्या घरी चाललेलो आहे, लांजाला. तर लांजाला यांच्या घरी 10 तारखेला पालखी येणार आहे. आता आता वाडी फिरत पालखी येते, तर यांच्याकडे 10 तारखेला येणार. तर पालखी पहिल्यांदा बघायला चाललो आहे, कारण की आपल्या तळकोकणामध्ये असे पालखी बिळखी तेवढे निघत नाहीत. तर खेड म्हणजे रायगड, रत्नागिरी ह्या जिल्ह्यांमध्ये जास्त पालखी मिरवणूक असे पालखी निघतात. तर बघूया कसं असेल. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असेल. चला भेटूया पुढच्या जर्नीवर. तर मित्रांनो, आता आपण इंदापूरच्या जरा पुढे आलेलो आहोत. बोललो चला नाश्ता करून घेऊया, कारण की लीनाला वॉमिटिंग होते. थोडासा नाश्ता करून घ्या. हे रोडलाच आहे बघा, हे मेन हायवे आहे. गणेश पॅलेस करून आहे. ब्रेकफास्ट करूया, नाश्ता करूया, बघूया कसं आहे ते. चला. तर आपल्यासोबत लीनाच्या 2 बहिणी आहेत आणि जयू आहे. तर फटाफट नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये भुर्जी पाव आणि मिसळ पाव आणले, खाऊया आणि निघूया. चला. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत. नेक्स्ट स्टॉप आहे मानगाव येईल. आता मानगावच्या नंतर पोलादपूर. टोटल 221 ना, काय 221 असंच काहीतरी बाकी आहे. लांजाला 5.5 तास अजून दाखवत आहे. चला, आपण पोचलो आहोत मानगावला. सकाळचा या वेळ आहे म्हणून थोडं ट्रॅफिक कमी आहे आणि इकडे ट्रॅफिक भरपूर असतं. पटपट निघूया आपण इकडनं. आपण पोचलो आहोत पोलादपूरला आता. आणि आता थोड्या वेळातच कशेडी घाट चालू होईल. स्टार्टिंगचं थोडंसं रस्ता कॉन्क्रीटचा झाला आहे, बाकी तसंच आहे. तसं कशेडी घाट जसं जुना होता तसा. इकडनं आता आपण एंटर करतो आहे कशेडी घाटमध्ये. आपण पोचलो आहोत खेड. आता इकडला पट्टी रोड चिपळूण आहे, 30 किलोमीटर खेडचा पट्टा आहे. ऑलमोस्ट कम्प्लीट झालाय कॉन्क्रीट. 19 किलोमीटर ऑलमोस्ट कॉन्क्रीटचा झालेला आहे पूरा खेड सिटीमध्ये येईपर्यंत. इकडनं आता आपण जाऊया पुढे. आपण जायचं आहे काय वरून यायचं भाई. आता आपण निघालो आहोत खेडच्या जरा पुढे. हा CNG पंप आहे, इकडे CNG भरली. मी स्टार्टिंगला कालच मी आणि जरी जाऊन CNG भरली होती, 660 CNG भरली होती. आणि आता परत 622 CNG
आणि 1500 पेट्रोल भरला होता. पेट्रोल खाली एकच कांडी संपली आहे. तर आता आपण इकडनं पुढे निघूया. तर नेक्स्ट स्टॉप चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा. ऑलमोस्ट अजून 1-2 तास लागतील आपल्याला पोहोचायला. नॉन स्टॉप जायचा प्रयत्न करूया, बघूया किती गाठायला भेटतं ते. 11 वाजले, जास्तीत जास्त 1-2 वाजतील आपल्याला जायपर्यंत वाटते. चला परशुराम घाट मध्ये. परशुराम घाटाचं पूरं काम चालू आहे. मित्रांनो आता आपण पोहोचलो चिपळूणला. वाजले 11:30. कारण अजून 108 किलोमीटर लांजा बोर्ड कडे दाखवत आहे. फटाफट थोडस ट्रॅफिक लागले इकडे. चिपळूणचा बायपास एरिया आहे. पटकन निघूया इकडनं. हवालदार पण बघतोय आपल्याला. आपण संगमेश्वरला आणि आता थोडस आपण रत्नागिरी हातपंप्याकडे चाललो. नॉन स्टॉप आपण नाही थांबणार आहोत. खाली आता आपला होड लांजामध्ये घेऊया. चला, रस्ता आता थोडा खराब आहे. पुरा अंडर कन्स्ट्रक्शनच आहे. लाल मातीचा झालेला आहे पुरा. वेळ थोडा बघा किती वाजता पोहोचतो. महालेश्वरला जायचं असेल ना, तिकडनं लेफ्ट घेऊन 43 किलोमीटर तुम्हाला आज जायला लागेल. आता डोंगरात जायचं. आपण दुवडस हातकांबा चाललो. तिकडनं हातकांबा 8-9 किलोमीटर आहे. मित्रांनो पोचलो आहोत पाळीला. पाळीला थोडस बाजारपेठ लागलाय. जवळजवळ पालेभाजी घेऊया. तर इकडे सगळे भाजीवाले लागलेत. कोबी आहे आणि इकडे नाही बघा काजू विकायला ठेवलेत. काजू ताजे एकदम काजी विकायला आले बघा लवकर. सो फ्रेंड, ऍट लास्ट आपण लांजाला पोहोचलो आहोत. चिपळूण पासून जो रोड खराब आहे ना तो लांजापर्यंत आहे. लांजाचा म्हणजे एकदा तुम्ही हातकंबा सोडला, पाळी सोडलात ना की थोडा रोड चांगला आहे. बाकी पाळीपर्यंत पुरा रोड एकदम खराब आहे. हातकंबाचा रोड तर एकदम बोलतात ना लाल मातीचाच झालेला आहे. तर असा होता प्रवास. सकाळी 4:30 वाजता मिरळ रोडवरनं सुरू केलं होतं. सुरेख झालं म्हणजे तसं टायमावर बोललो. 2:30 वाजता पोचलो म्हणजे. तर इतकं काही लेट झालं नाही. नाहीतर आधी मी जेव्हा ट्रॅव्हल करायचं होतं लांजाला, मला यायला अराउंड 4-4:30 वाजायचे. तर त्या हिशोबाने मी लवकरच आलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल इथपर्यंत तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल दॅन देवा काळजी.